दैवज्ञ ब्राह्मण मठ करकी संस्थान आणि दैवज्ञ ब्राह्मण सेवा संघ कारवार हांच्या सहकार्यान समाज बंधूची स्वामीजीक ओळख घडची, तांच्या गुण गौरवाचे दर्शन घडचे, तसेच तांचे कडेन संवाद साधचो ह्या उद्देशान दैवज्ञ मठाधिपतीची दैवज्ञ दर्शन यात्रा सुरू जाता। दैवज्ञ ब्राह्मण मठाधीश्वर परमपूज्य श्री श्री सच्चिदानंद भारती आणि परमपूज्य श्री सुज्ञानेश्वर भारती स्वामीजीची ही दैवज्ञ दर्शन यात्रा आयतार 7 डिसेंबर 2025 दिसाक सकाळी 9 वरांचेर या मिरवणुकेक आरंभ जाता। ही मिरवणूक श्री सिद्धिविनायक देवस्थान कारवार सावन दैवज्ञ कल्याण मंडप मेरेन ढोल ताशे वाद्य सुराच्या गजरात संपुष्टाक येतली। सगळ्या सौभाग्यवतीन श्री स्वामीजीच्या दर्शनाक कुंभ कलश घेऊन गुलाबी रंगाची साडी परिधान करची, तसेच पुरुषान शुभ्र कुर्ता परिधान करचो असे मागणे। ह्या वेळार जावपी नियोजनात्मक कार्यक्रमाक स्वामीजीची पाद्यपूजा, आशीर्वचन, आरती आणि महाप्रसादाचो भाविकांन लाभ घेवचो। तुम्ही मुद्रक ह्या कार्यक्रमाक हाजेरी लावची असे मना काळजान सान तुमचेकडे मागणे। नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। समाजाच्या बांधवाक दैवन सेवा संघाचे अध्यक्ष अशोक कुडतरकर यांचे नमस्कार। ह्या विशेष मेसेजाक व्हिडिओ मेसेज करती आसा हेचे कारण कितका म्हणल्यार आमगेल्या रविवार 7 तारखेक डिसेंबर 7 तारखेक आमगे स्वामीजी आमगेले दैवज्ञ दर्शन कार्यक्रमासाठी आमगेले दैवज्ञ भवन कारवार येते आसात आणि स्वामीजी 9:30 घंट्याचेर आमगेले गणपती देवस्थान कारवार सुभाष सर्कला खंयच्यान तिंगेले मेरवणुकी जातले। ह्या मेरवणुकीक आमगेले महिला संघातर्फे कुंभ स्वागत उरतले तिंका आणि तसेच ढोल ताश आणि तसेच आमगेले समाज बांधव सगळे मेरवणुकीत भाग घेतले आणि ही मेरवणुकी अगदी विजृंभणेन आमगेले कारवार महागणपती देवस्थाना खंयच्यान पंचतारा हॉटेल पर्यंत येवन पंचतारा हॉटेला खंयच्यान आमगेल्या दैवज्ञ भवना पर्यंत येतली। त्या निमित्ते ह्या कार्यक्रमाक तुम्ही सगळ्यान येवच्या जाय आणि ह्या आमगेल्या मेरवणुकेक सुद्धा तुम्ही सगळ्यान भाग घेवच्या जाय म्हणून हांव तुमचे कडेन विनंती करते आसा। कारण एक स्वामीजीन आमकां एक प्रथम आद्यते दिल्ली आसा। स्वामीजीले एक 75 गावाक हे कार्यक्रम जातली
त्यांनी ही सुरवात आमगेल्या कारवारच्यान जाती आसा आणि स्वामीजीन आमकां प्रथम मान्यते दिल्ले निमित्ती हे कार्यक्रम अगदी सुशोभीत आणि अगदी विजृंभणेन आमी करच्या जाय. सगळे समाज बांधवांन मेळ घेवन आमी हे कार्यक्रम अगदी विजृंभणेन करच्या जाय म्हणून हांव तुमचे कडेन विनंती करते आसा. तशेंच स्वामीजी आमगेल्या दैवत भवनाक आगमन जाले नंतर तिंगेले हितनिवडी उरतले, तिंगेले फलमंत्राक्षते उरतले, हे सगळे तुम्ही घेवच्या जाय आणि स्वामीजीले कृपा कटाक्षाक पात्र जावच्या जाय म्हणून हांव तुमचे कडेन विनंती करते आसा. तशेंच तुमगेले हे स्वामीजीले फलमंत्राक्षते जाले नंतर आमगेले अन्न महाप्रसाद आसा तो सुद्धा तुम्ही ग्रहण करून घेवन तुम्ही तुमगेले प्रसाद ग्रहण करचो आणि एक स्वामीजील्या एक कृपा कटाक्षाक पात्र जावचे आणि हे स्वामीजीले कार्यक्रम अगदी विजृंभणेन हे कारवाराक आमी करून दाखयचे आणि ह्या स्वामीजीले कार्यक्रमाक तुम्ही सगळ्याले हातभार उरच्या जाय म्हणून हांव तुमचे कडेन विनंती करते आसा. आमगेले स्वामीजी परमपूज्य श्री श्री सच्चिदानंद ज्ञानेश्वरी भारती स्वामी आणि तसेच आमगेले परमपूज्य श्री श्री सुज्ञानेश्वर भारती स्वामी सुद्धा हे पयले पटी आमगेले जॉईंट कार्यक्रम जाती आसा. उभय स्वामीजीले जॉईंट कार्यक्रम जाती आशिल्ले निमित्ती तुम्ही हेजो आनंद बी घेवच्या जाय आणि आशीर्वाद बी घेवच्या जाय म्हणून हांव तुमचे कडेन विनंती करते आसा. समाज बांधवान ह्या कार्यक्रमात सगळ्यान उपस्थित राहून एक हे कार्यक्रम सुशोभित करचे म्हणून हांव तुमचे कडेन विनंती करते आसा. धन्यवाद. साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, ऑलपुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मेळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच प्रॉम्प्टन वॉटर पंप मेळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा.